मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत सुळ्याची आमटी गोवन पद्धतीत। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय चिंच भिजवून तांदूळ घेतलेत थोडेसे 1 चमचाभर, लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलंय, नारळ किसून घेतलाय अर्धा कांदा फोडणीला घेतलाय, अर्धा कांदा वाटपाला घेतलाय, 1 चमचा हळद, 1 चमचा धणे घेतल्यात, 4 ते 5 काळा मिरी घेतल्या, चवीपुरतं मीठ आणि मिरच्या पाण्यात भिजवून घेतल्यात। इथे स्वच्छ धुवून मच्छी साफ करून घेतली। पहिल्यांदा आपण कांदा मिरची धणे वगैरे सगळं बारीक करून घ्यायचे पूर्ण। ते बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, म्हणजे एकदम बारीक वाटण होईल तयार। इथे भिजवून घेतलेली मिरची टाकूया, मिरची टाकली, लसूण टाकले, आलं टाकलं, चिंच, धणे आणि काळी मिरी टाकली आहे, भिजवलेले तांदूळ घेतले थोडेसे, हळद, कांदा, एवढं बारीक झालंय। आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया आणि वाटून। आपला मसाला वाटून झालाय। आता आपलं वाटप तयार झालंय। आता आपण फोडणीसाठी साहित्य बघूया। बारीक चिरून कांदा घेतलाय अर्धा, वाटण घेतलंय आणि इथे मच्छी कापून मीठ लावून धुवून स्वच्छ घेतली, कारण मीठ लावल्यामुळे आमटीमध्ये चांगली चव येईल मच्छीला। इथे कढई ठेवली आहे, ती गरम झाली आहे। आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया। तेल टाकलंय, कांदा टाकून घेऊया। कांदा एकदम लाल करायचा, करपवायचा पण नाही, जास्ती काळा पण नाही करायचा। कांदा आता लाल झालाय। आता आपण वाटप टाकून घेऊया। मसाला 2 मिनिटं भाजलाय। आता आपण पाणी टाकून घेऊया। तुम्हाला जेवढी आमटी पातळ हवी आहे तेवढं तुम्ही पाणी टाका। आता चवीपुरतं याच्यात मीठ टाकूया। आमच्या कोकणात मच्छीच्या आमटीमध्ये कोकम टाकतात आणि गोव्या साईडला चिंच टाकतात, काळा मिरी टाकतात गोवा साईडला, आणि तांदूळ पण टाकतात। आमच्या कोकणात जास्त करून नाही टाकत, एवढाच फरक आहे गोव्याच्या आमटीमध्ये आणि आमच्या आमटीमध्ये। आमटी थोडी उकळत आली आहे, आपण त्याच्यात मच्छी टाकून घेऊया। ते मच्छी शिजेपर्यंत आपण उकळ काढायची। आमटी आपली उकळलेली आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। सुळ्याची आमटी तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब पण करा आणि घरी करून नक्की बघा। आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा।